तोडामार्ग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस 27 जुलैला विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून साजरा करण्यात येणार आहे। याबाबतची माहिती जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी दिली। अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा। अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा। तो साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रविवारी पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांचा जन्मदिवस आहे। त्या दिवशी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये बरेचसे असे कार्यक्रम घेण्याचे प्रत्येक तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे। त्याचाच आढावा घेण्यासाठी माझ्यासमोर विधानसभा प्रमुख सन्माननीय ऋषभराव, माजी जिल्हा प्रमुख रमेशजी गावकर, तालुका प्रमुख संजयजी गवस आणि सर्वजण या ठिकाणी आहोत। आणि विविध असे भरगच्च असे कार्यक्रम दोडामार्गमध्ये ठरवलेले आहे। त्या दिवशी नागनाथ मंदिरामध्ये साहेबांना विनंद आयुष्य मिळो यासाठी त्या ठिकाणी प्रभुत्व करण्यात येईल। शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन खत वाटप करण्यात येईल। श्रोत्या मुलांना गोड खाऊ दिलं जाणार। त्याचबरोबर इतर अनेक गोष्टी या ठिकाणी आम्ही ठरवलेल्या आहेत। मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ह्या सर्व भरगच्च कार्यक्रमामध्ये सावंतवाडी विधानसभामधील सर्व शिवसैनिकांनी समाविष्ट व्हावं। त्याचबरोबर ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार, गुणगौरव आणि त्यांचे आशीर्वादसुद्धा आम्ही घेणार आहोत। उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।